चेक. हॅलो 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 चेक साऊंड. हॅलो चेक. बरं आवाज सर्वांनी ऐकलाय का मित्रांनो? आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? अगदी येत नसेल तर निश्चित सांगा. आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय सन्माननीय अमोलजी गोवा शाहिराने विनंती करतो की शाहिराने आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाची उत्तर त्या ठिकाणी बोलू द्यायचे. नको चंद्रतारे फुलांचे पसारे जिथे मी रुसावे तिथे तू रुसावे तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे नजरेत तुझ्या स्वतःला पाहावे जिथे सावली दूर जाते जराशी तिथे हात तू हाती घेशील ना मला साथ देशील माझा होशील ना अरे माझा राजा ही विनवणी हा आजाद बाबा तुझ्या चक्रावरती होतोय. म्हणायचं आहे काय लक्ष असावं. तुझ्या सेवेसाठी मी आलो हर्षित झालो आनंदी क्षणाला सभारंगणी मी उभा गायनाला हर्षित झालो आनंदी क्षणाला तुझ्याने झुकले जणू सरारा तू समजून घेशील साथ प्रेमाची देशील का साथ प्रेमाची देशील का
विघ्नहर्त्या गजाननाला वंदन करून नटराजाला या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवाराभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुशब्द प्रतिपादक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा राज्य दैवत राजशिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता बाळासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती अखंड हिंदुस्थानचा धन्यवाद हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री देवी कळवे मंदिर भरणे विश्वस्त मंडळ भरणे व ग्रामस्थ यांच्या सौजन्याने शक्ती आणि तुरा असा नात्याचा शक्ती सामना आयोजित करण्यात आलेला आहे तरी या ठिकाणी शक्तिवाले श्री झोनाई कोकश्री नाच मंडळ शाखीर राजेश निजाम भूतनाथ समिती तालुका खेड जिल्हा रत्नागिरी निर्मित शाखा नृत्य कला गायन मित्र मंडळ खोटे जोगेवाडी यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या जवान मायबापाच्या प्रेक्षकांना शागिरी मानाचा मुजरा आणि म्हणून मित्रांनो प्रथमतः तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे